Hello, I am Sasha. Today I am going to tell you one story. Mittu and and the yellow mango. the yellow mango. Listen Listen and enjoy and enjoy this story. the story. मिट्टू was a parrot. Two was parrot. मिट्टू नावाचा एक पोपट होता. मिठू नावाचा एक पोपट होता. A green parrot A green parrot with a red beak. a red beak. हिरवा पोपट हिरवा पोपट आणि त्याची लाल चोच. आणि त्याची लाल चोच. One day, One day, एके दिवशी एके दिवशी मिट्टू was flying. मिट्टू was flying. तू आकाशात उडत होता. मिठू आकाशात उडत होता. He loved to fly. He loved to fly. त्याला आकाशात त्याला आकाशात उडायला खूप आवडत होते. उडायला खूप आवडत होते. He looked down. He looked down. त्याने खाली पाहिलं. त्याने खाली पाहिलं. He saw He saw a big yellow a big yellow mango mango on the tree. on the tree. त्याला आंब्याच्या झाडावर आंब्याच्या झाडावर एक मोठा पिवळा आंबा दिसला. एक मोठा पिवळा आंबा दिसला. मिट्टू liked mangoes. liked mangoes. मिट्टूला आंबे मिठूला आंबे खूप आवडायचे. खूप आवडायचे. I want to eat that yellow mango. I want to eat that yellow mango. मला तो पिवळा आंबा खायचा आहे. मला तो पिवळा आंबा खायचा आहे. He said. He said. तो म्हणाला. तो म्हणाला. He flew He flew down down to the tree. to the tree. तो त्या झाडाकडे गेला. तो त्या झाडाकडे गेला. Cow, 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 go away. go away. This is my tree. This is my tree. Cow, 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 निघून जा. निघून जा. हे माझं झाड आहे. हे माझं झाड आहे. Said a voice. Said a voice. असा आवाज आला. असा आवाज आला. मिट्टू looked up. To looked up. मिट्टूने वर पाहिले. मिठूने वर पाहिले. He saw He saw a big black crow. a big Black black crow. crow. एक मोठा काळा कावळा. एक मोठा काळा कावळा. Cow, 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 go, go. go, go. निघून जा, निघून जा. निघून जा. The crow shouted. The crow shouted. कावळा ओरडायला लागला. कावळा ओरडायला लागला. He had He had a very loud voice. a very loud voice. त्याचा आवाज खूपच मोठा होता. त्याचा आवाज खूपच मोठा होता. मिट्टू was Who was afraid of afraid of the crow. the crow. मिट्टू कावळ्याला घाबरला होता. मिठू कावळ्याला घाबरला होता. He flew away. He flew away. तो तिथून निघून गेला. तो तिथून निघून गेला. मिट्टू saw मिठू saw a red balloon. a red balloon. मिट्टूने एक मिठूने एक लाल फुगा पाहिला. लाल फुगा पाहिला. It was under a tree. It was under a tree. फुगा झाडाच्या खाली होता. फुगा झाडाच्या खाली होता. He had an idea. He had an idea. मिट्टूला एक कल्पना सुचली. मिठूला एक कल्पना सुचली. He picked up He picked up the red balloon. the red balloon. त्याने तो फुगा उचलला. त्याने तो फुगा उचलला. He was careful He was careful not to burst it. not to burst it. फुगा फुटणार नाही फुगा फुटणार नाही याची त्याने काळजी घेतली. याची त्यानं काळजी घेतली. He flew to He flew to the mango tree. the mango tree. तो आंब्याच्या झाडाकडे परत गेला. तो आंब्याच्या झाडाकडे परत गेला. The crow was Crow was sitting on the tree. sitting on the tree. कावळा झाडावर बसला होता. कावळा झाडावर बसला होता. मिट्टू went मिठू went behind the tree. behind the tree. मिट्टू झाडाच्या मागून गेला. मिठू झाडाच्या मागून गेला. He picked He picked the balloon the balloon with his with his red beak. red beak. त्याने आपली लाल चोच त्याने आपली लाल चोच फुग्यात खोचली. फुग्यात खोचली. फट. फट. The balloon burst. The balloon burst. फट. फट. फुगा फुटला. फुगा फुटला. It made It made a loud noise. a loud noise. फुग्याचा मोठा आवाज झाला. फुग्याचा मोठा आवाज झाला.
Cow, Cow, said the crow, said the crow, and and he fell he fell off the tree. off the tree. कावळा कावळा काव म्हणाला काव म्हणाला आणि झाडावरून खाली पडला. आणि झाडावरनं खाली पडला. काव काव, काव काव, a big gun a big gun is after me. is after me. काव काव, काव काव, शिकारी बंदूक घेऊन शिकारी बंदूक घेऊन माझ्या मागे लागलाय. माझ्या मागे लागलाय. कावळा म्हणाला कावळा म्हणाला said the crow. said the crow. He flew away. He flew away. तो तिथून निघून गेला. तो तिथून निघून गेला. He never came back He never came back to the tree. to the tree. तो त्या झाडाकडे तो त्या झाडाकडे परत कधीच आला नाही. परत कधीच आला नाही. मिट्टू came मिट्टू came to the tree. to the tree. मिट्टू झाडावर परत आला. मिठ्ठू झाडावर परत आला. He ate He ate the big yellow mango. the big yellow mango. त्यानं तो मोठा पिवळा आंबा मोठा पिवळा आंबा खाऊन टाकला. खाऊन टाकला. यम्मी यम्मी, यम्मी यम्मी. व्हॉट अ नाईस मँगो. वॉट अ नाईस मँगो. किती छान आंबा आहे. किती छान आंबा आहे. मिट्टू म्हणाला. मिठ्ठू म्हणाला. He said, He said, what a nice mango. what a nice mango. He was He was very happy. very happy. तो खूप तो खूप आनंदी होता. आनंदी होता. क्लेवर मिट्टू, क्लेवर मिट्टू. हुशार मिट्टू. हुशार मिट्टू. ही होती ही होती मिट्टूची गोष्ट. मिट्टूची गोष्ट. थँक यू. थँक यू.